नमस्कार. रुचकर स्वाद्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 1 किलोच्या प्रमाणात काळा मसाला कसा तयार करायचा. 2-3 वर्ष जरी ठेवला तरी हा मसाला खराब होणार नाही. तर अगदी कोरडा असा जरी ओलसर दिसत असेल तर एवढाच इतपत कोरडा मसाला पाहिजे. खूप जरी असा ओला असला तरी त्याचं असं गुठळ्या वगैरे होतात आणि भाजीत टाकताना त्याचा अंदाज येत नाही. त्यामुळे अशा प्रकारे परफेक्ट मसाला बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं आपण 1 किलो मसाला बनवण्यासाठी मिरचीचं प्रमाण जे आहे ती 1.5 किलो घ्यायचं आहे. म्हणजे मसाला जो आहे ती जास्त होणार नाही किंवा कमी पण पडणार नाही. आणि मिरच्याचे देठं काढल्यानंतर किंवा मिरची थोडीशी सुकवल्यानंतर मिरचीचं प्रमाण कमी होतं आणि मग मसाल्याचं प्रमाण जास्त वाढतं. त्यामुळे मिरची घेताना 1 किलोच्या प्रमाणासाठी 1.5 किलो मिरची घ्यायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण ही जी खडे मसाले घेतलेले आहेत किंवा कांद्याचं प्रमाण, खोबऱ्याचं प्रमाण, धने किंवा सर्व साहित्य अतिशय मोजून घेतलेलं आहे किंवा परफेक्ट प्रमाणात घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. किंवा मसाल्यामध्ये जे मसाले आहेत खडे मसाले जास्त जरी झाले तरी ते मसाला चरकतो किंवा चवीला व्यवस्थित लागत नाही. कमी पडला तरी ती भाजी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला ऑनलाईन मसाले मागवायचे असतील तर इथं स्क्रीनवर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसेल, त्याच्यावर तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. तर इथं आपण 1 किलोच्या प्रमाणासाठी अर्धा किलो कांदा असा उभा कट करून सुकवून चांगला घेतलेला आहे. सुकवताना थोडंसं मीठ ॲड करायचं. पाव किलो धने घेतलेले आहेत. धने निवडून घ्यायचे आहेत, ह्याच्या खडे किंवा काही दुसरं असू शकतं. पाव किलोच खोबरं घेतलेलं आहे. हेही असं किसून घेतलेलं आहे. खोबरं किसूनच घ्यायचं आहे, तुकडे करायचे नाहीत, म्हणजे मसाल्यात व्यवस्थित मिक्स होतं. तेजपत्ता घेतलेला आहे 25 ग्रॅम. तर इथं आपण 1.5 किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. आणि लवंगी मिरची म्हणजे गावरान मिरची म्हटलं की अशी छोटी छोटी असते. ही अशीच मिरची निवडून घ्यायची. याच्यामध्ये बेडगी मिरचीचा बिलकुल वापर करायचा नाही, नाहीतर आपल्या काळ्या मसाल्याची चव बिघडते. त्यामुळे तिखटच मिरची हवी. जावेत्री घेतलेली आहे 13 ग्रॅम. बडीशोप घेतलेली आहे 10 ग्रॅम. लवंग घेतलेली आहे 13 ग्रॅम. सुंठ घेतलेली आहे 25 ग्रॅम. फळा घेतलेला आहे 13 ग्रॅम. मेथी घेतलेली आहे 25 ग्रॅम. दगडी फूल घेतलेलं आहे 13 ग्रॅम. काळी मिरी 13 ग्रॅम. खडा हिंग घेतलेला आहे 10 ग्रॅम. हळकुंड घेतलेला आहे 25 ग्रॅम. चक्री फूल घेतलेलं आहे 13 ग्रॅम. शहाजिरे घेतले 13 ग्रॅम. मसाला वेलची 13 ग्रॅम. हिरवी वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे. जिरे घेतलेले 100 ग्रॅम. आणि दालचिनी घेतलेले आहे 13 ग्रॅम. आता एवढ्या साहित्यामध्ये बरेच मसाले आपल्याला भाजायचे आहेत आणि काही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण इथं ड्राय म्हणजे ज्याला भाजून घ्यायचं आहे बिना तेलाचं, ते आपण याच्यामध्ये पहिल्यांदा तीळ भाजून घेत आहोत. इथं तेलाचा बिलकुल वापर करायचा नाही. आणि तीळ एकदम छान असं भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत तडतड वाजते तोपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम करायचा आहे. आता आपण याच्यामध्येच खसखस टाकून घेऊया. साधारण मी 20 ग्रॅम इथं खसखस वापरलेली आहे. गॅस मीडियम करूनच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, नाही तर हे सर्व करपलं जाईल. आणि लोखंडाच्या कढईमध्ये भाजत असताना अगदी व्यवस्थित हे बॅलन्स करतं किंवा कढई खूप वेळ गरम राहते, त्यामुळे छान ह्याच्यामध्ये भाजलं जातं. तर बघू शकता तीळ एकदम फुलून मोठं मोठं झालेलं आहे. खसखससुद्धा छान भाजले. खूप करपू द्यायचं नाही, नाहीतर चव व्यवस्थित लागत नाही. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. तर असं एखादं मोठं ताट घ्यायचं आहे जेणेकरून मसाले थंड होतील. आता आपण याच्यामध्येच मेथी दाणा टाकून घेऊया. ही मेथीसुद्धा आपल्याला छान भाजायची आहे. कच्ची जर मेथी राहिली तर कडवटपणा लागेल मसाल्यामध्ये आणि चवीलासुद्धा व्यवस्थित लागणार नाही. त्यामुळे मेथ्या व्यवस्थित फुलेपर्यंत किंवा थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या. तर बघू शकता एकदम छान फुललेले आहेत आणि याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. एक ना एक मेथी छान भाजली तरच म्हणजे चवीला चांगले मसाला होतो किंवा त्यात कडवटपणा येत नाही. तर बघू शकता एकदम छान असं आपली मेथी भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरेसुद्धा छान खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून कुठलाच मसाला कच्चा राहिला नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी आपले जिरे भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण शहाजिरे आणि बडीशोपसुद्धा टाकून घ्यायचे आहे. म्हणजे हे एकदम भाजलं जाईल. का ते शहाजिरे आणि बडीशोपला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजल्या जातात. त्यामुळे याच्यामध्ये टाकून साधारण थोडंसं हलवलं की हे लगेचच भाजलं जातं. तर अशा प्रकारे बघू शकता जिऱ्याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झाला आहे. खूप करपेपर्यंत बिलकुल भाजायचं नाही याला.
तर हे आपलं भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हिरवी वेलची भाजून घ्यायची आहे. ही वेलची टाकल्यानंतर लगेचच असं फुलल्या जाते, त्यामुळे जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. तर बघू शकता एकदम छान असं टाकल्याबरोबरच ही भाजल्या जाते. जसं फुलेल तशी ती म्हणजे व्यवस्थित जर भाजली तर त्याची सालं वगैरे असं राहत नाहीत, त्यामुळे छान भाजून घ्यायचे. आता आपण ही काढून घेतलेली आहे. आता याच्यातच खोबरं टाकून घ्यायचे. खोबऱ्याला तेलाचं गरज वगैरे पडत नाही. आपल्याला असंच हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि खोबरं शक्यतो व्यवस्थितच भाजायचं. कच्चं पण त्याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे, नाहीतर नंतर मसाल्याला जाळी वगैरे लागू शकते कच्चं राहिल्यानंतर. त्यामुळे एक ना एक खोबरं असं भाजून घ्यायचं. आणि जर का तुम्हाला वाटलंच की खिसणी नसेल किंवा खिसायचा कंटाळा आला असेल, तुकडे वगैरे केले, तर मग ते तुकडे तळून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे बारीक जर किसून घेतलं तर एक ना एक खोबरं भाजतं, म्हणजे आपला मसालासुद्धा चवीला छान होतो. जास्त करपवायचं सुद्धा नाही, नाहीतर मसाला असा करपट वगैरे लागू शकतो. तर बघू शकता लाल होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजायचं आहे, खूप करपलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हे भाजून घेऊया. आता हे खोबरं भाजलेलं आहे, आपण हे काढून घेऊया. आणि काढून घेऊन तुम्ही लगेच जर कुटणार असाल तर हे पांगवून ठेवायचं, म्हणजे हे जेवढं थंड होईल तेवढं पटकन सुकलं जातं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल टाकल्यानंतर तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. कच्च्या तेलात कुठलंच वस्तू टाकायची नाही. आता याच्यामध्ये आपण मसाला वेलची टाकून घेऊया. मसाला वेलची तळूनच घ्यायची आहे, का तर त्याचे जे वरचं कवर असतं किंवा आवरण असतं ते खूप कडक असतं आणि भाजलं तर ते त्याचं पावडर व्यवस्थित एवढी होत नाही. तळल्यामुळे एकदम छान असं त्याचं पावडर आणि खूप असं हार्ड स्मेल असल्यामुळे थोडासा फरकसुद्धा पडतो. त्यामुळे छान फुलेपर्यंत हे मसाला वेलची आपण भाजून घेऊया. तर बघू शकता छान फुललेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण स्टारफूल तळून घेऊया. तर ही तळल्यामुळे आणखीन मसाल्याचा स्वाद वाढतो. कच्चं जर ठेवलं तर याची चव बघा किंवा तळल्यानंतरची चव बघा. तर ही तळलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये हिंगाचा खडा जो आहे ते टाकून छान फुलेपर्यंत आपल्याला हा हिंग तळून घ्यायचा आहे. आणि हिंग छान जर तळलं तरच त्याची चव व्यवस्थित मसाल्यामध्ये लागते. कच्चं हिंग कधीही टाकायचं नाही मसाल्यामध्ये. तर हे तळून झाले. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण याच्यामध्येच हळकून तळून घेऊया. हळकून पण जसं की आपण हिंग तळून घेतलं तशाच प्रकारे छान फुलेपर्यंत हे हळकून तळून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला अख्खं हळकून तळायचं नसेल तर याला थोडंसं फोडून घ्या आणि नंतर तळून घेतलं तरीही चालेल. पण तसं शक्यतो कळत नाही किती म्हणजे व्यवस्थित भाजलं आहे ते. हे अख्खं जर ठेवलं तर ही छान फुलले की नाही हे कळतं आपल्याला. त्यामुळे मी अख्खंच इथे तळून घेतलेलं आहे. तर बघू शकता छान फुललेलं आहे. आणि हळकून घेताना चांगल्या क्वालिटीचे हळकून घ्यायचे. आता आपण हे हळकून काढून घेऊया. ह्या शिल्लक राहिलेल्याच तेलामध्ये हे मसाले मी तळते. बघू शकता एकच ह्याच्यामध्ये तळलेले मसाले टाकायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये सूंठ जी आहे अख्खीवाली ती टाकून घेऊन हिला पण तळून घ्यायचं आहे. ही खूप असं जास्त करपेल इतपत तळायचं नाही, तर तळल्यानंतर लगेचच आपल्याला जाणीव होते की ही तळलेली आहे. तर याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे बघू शकता. तर गॅस जे आहे ती मीडियम गॅसवरच मी सर्व मसाले तळते, खूप फास्ट करायचं नाही. आता आपण हे तेल निपटून काढून घेऊया. आणि आता आपण याच्यामध्ये लगेचच जावित्री तळून घेऊया. आणि याला टाकल्यानंतर एकदा पलटी करून घेतली की लगेचच हे तळलं जातं. अगदी पटकन काढून घ्यायचं म्हणजे हे करपणार नाही. आता आपण याच्यामध्ये त्रिफळा टाकून घेऊया. त्रिफळा टाकल्यानंतर सुद्धा अगदी 2-4 वेळा पलटी करून घेतलं की लगेचच हे काढून घ्यायचं आहे. तेल खूप कडकडीत गरम झाले, त्यामुळे जास्त तळायचं नाही. आता आपण याच्यामध्ये लगेचच लवंग टाकून घेतलेली आहे. लवंग टाकल्यानंतर खूप फटाफट उडते, त्यामुळे अगदी व्यवस्थित काढून घ्यायचे. आता याच्यामध्येच आपण दगडी फूलसुद्धा टाकलेलं आहे. जे आपण इथं तेल वापरलं ते अगदी थोडंसं वापरलेलं आहे, जेवढं लागेल तेवढंच. आणि त्याच तेलामध्ये आपण दगडी फूल टाकले. तर दगडी फूल थोडंसं छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित कुटलं जातं किंवा असं कडकपणा त्यात राहत नाही. तर अगदी छान असं भाजलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर एवढा मसाला भाजण्यासाठी साधारण 3 ते 4 छटाक तेल आपल्याला लागू शकतं. आता थोडंसं तेल कढईमध्ये आहे, याच्यातच आपण धने भाजून घेऊया. आणि धने भाजताना याच्यामध्ये खूप तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर मसाला कुटताना मसाला व्यवस्थित बारीक होत नाही आणि ते असं व्यवस्थित असं एकजीव मसाला होत नाही, तेल जर धन्यामध्ये जास्त राहिलं तर. आणि मसाला कुटून आणताना आपण जे
चटणी कांडप असतं त्याच्यावरतीच कुटून घ्यायचं आहे, म्हणजे चवीला मसाला छान होतो. जसं की गिरणी वगैरे असते त्यावरती बिलकुल कुटून घ्यायचं नाही मसाला. तर आता आपण मीडियम गॅसवर हे जे धणे आहेत ती रंग बदलेपर्यंत थोडंसं काळसर होईपर्यंत आपल्याला हे धणे भाजून घ्यायचे. तर बघू शकता अगदी थोड्याशा अर्धा पळी तेलसुद्धा नव्हतं, एवढ्यातच आपण हे धणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे आणि मीडियम गॅसवर जर भाजले तर छान असे एकजीव असे भाजले जातात किंवा कुटताना सुद्धा त्रास होत नाही आणि एकजीव मसाला होतो आपला. त्यामुळे छान असे भाजून घेऊया धणे. आणि धणे भाजताना अगदी मीडियम गॅसवर सतत ह्याला हलवून भाजून घ्यायचं आहे, नाहीतर एका बाजूला करपले जातील जास्त आणि एका बाजूला कच्चेच राहतील. असं न करता सतत ह्याला हलवून आपण भाजून घेऊया. पहिल्यापेक्षा छान असे धणे आपले भाजलेले आहेत आणि याला थोडंसं असं काळसरपणा आलेला आहे. याचा अर्थ आपले धणे जे आहे ती छान भाजले. तर आता आपण हे काढून घेऊया. तर जिथं आपण तेजपत्ता किंवा दगडी फूल काढून घेणार आहोत त्याच्यातच हे धणे पण काढून घ्यायचे. का तर नंतर आपल्याला कुटतेवेळी हे सगळं वेगळं बांधून नेता येतं किंवा कुटताना म्हणजे कुटणाऱ्याला त्या व्यक्तीला त्रास होणार नाही, याच्यासाठी हे सगळं एकत्र न करता बांधून न्यायचं आहे. तर आता इथं मी कढई एकदम कोरडी आहे, याच्यातच मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी शक्यतो व्यवस्थित निवडून घ्यायची, याच्यात बारीक खडे वगैरे असू शकतात किंवा थोडंसं चाळणीतून काढलं धुवून घेतलं तरी चालतं. तर मोहरी भाजताना सुद्धा अगदी मीडियम गॅसवरच मी भाजत आहे, म्हणजे जेणेकरून खूप करपणारही नाही आणि कच्चीही राहणार नाही. आणि जेव्हा भाजते मोहरी तेव्हा अशी पांढरी होते किंवा हलकी होते. तर छान अशी आपण ही मोहरी भाजून घेऊया. तर हे बघा एकदम तडतड अशी उडते, याचा अर्थ छान अशी भाजलेली आहे मोहरी. जास्त वेळ लागत नाही मोहरी भाजताना. आता आपण ही काढून घेऊया. तर जिथं मेथी जिरे भाजलेले काढून घेतले त्यातच ही मी काढून घेतलेली आहे मोहरीसुद्धा. आता आपण कढईमध्ये काळी मिरी टाकून भाजून घ्यायची आहे. काळी मिरीसुद्धा हलकी होईपर्यंत किंवा छान फुलेपर्यंत भाजून घ्यायची. काळी मिरी मी शक्यतो तळत नाही, का तर त्यातलं जे तिखटपणा आहे तो तळल्यानंतर कमी होतो. त्यामुळे मी हलकीशी भाजून घेते काळी मिरी, जास्त पण करपवायची नाही. तर ही काळी मिरी आपली भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तर बघू शकता भाजल्यावर अशी पांढरट होती ही काळी मिरी. तर याच्यातच दालचिनीसुद्धा आपण भाजून घेऊया. तर कढई गरम असल्यामुळे जास्त वेळ असं म्हणजे भाजत बसायची गरज पडत नाही. अगदी पटापट हे भाजून होतं आणि खूप असं भाजायचं नाही याला, नाहीतर खूप जर भाजलं तर याचे सर्व पोषण तत्व पण नष्ट होतील आणि चवीला सुद्धा मसाला व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे अगदी थोडंसं जेणेकरून त्याचं पावडर होताना बारीक होईल इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर बघा दालचिनीसुद्धा भाजलेली. आता हेही याच्यामध्येच काढून घेऊया. आणि सर्व गरम मसाले तळलेले किंवा भाजलेले एकच प्लेटमध्ये टाकून घेतलेत मी. तर आता आपण याच्यामध्ये तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. तेजपत्ता भाजताना अगदी थोडंसं तेलाचा वापर करायचा आहे आपल्याला. 1-2 वेळा पलटून घेतल्यानंतर अगदी थोडंसं याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. आणि तेल टाकल्यानंतर थोडंसं लालसर पानं होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे. 4-5 वेळा असं पलटून घेतलं तर एक ना एक पान भाजल्या जातं. नाहीतर जर का तुम्हाला जास्त वाटत असेल तर अगदी थोडे पानं टाकून भाजून घेतलं तरी चालतं, पण व्यवस्थित हे पानं भाजले पाहिजेत. तर अशा प्रकारे छान आपले हे तेजपत्ता भाजलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर हे सर्व आपण एकाच ताटामध्ये काढून घेतले. तर हे धणेसुद्धा बघू शकता तुम्ही एकदम कोरडे असे आहेत. बऱ्याचदा तुम्हाला सुद्धा कधी असं झालं असेल, जास्त तेल झाल्यानंतर ते कुटल्या जात नाही. आता आणखीन मी थोडंसं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजताना मी इथं 2 बॅचमध्ये कांदा भाजून घेतला आहे, का तर पूर्ण कांदा एकदाच जर टाकला तर व्यवस्थित भाजता येत नाही. यासाठी अगदी थोडंसं तेलामध्येच हे छान हलवून भाजून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला जास्त काळं तिखट आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं लालसर कांदा काढला तरी चालेल. पण मराठवाडा स्पेशल जर मसाला म्हटलं तर ते नॉनव्हेज असो किंवा व्हेज असो तर त्याला काळच रंग यायला पाहिजे त्या मसाल्याला आणि भाजीला सुद्धा, तेव्हा ती काळ्या मसाल्यातली भाजी म्हणतात. आता समजा कोल्हापूर सोलापूर तिकडे त्या भागामध्ये तांबडा रस्सा म्हणतात, त्याला कांदा फक्त लाल ठेवतात, त्यामुळे तो मसाला लालसर दिसतो. तर अगदी थोडं तेल टाकून ह्याला छान असं आपण भाजून घेऊया. तर याला भाजायला थोडासा वेळ लागतो. इथं मी गॅसवरतीच भाजते. जर का तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर चुलीवरती वगैरे जर भाजलं तर आणखीनच छान. तर
थोडासा लालसर झालेला आहे. आता आपण हे छान असं भाजून घेऊया. कांदा भाजताना सुद्धा ह्याला सतत हलवून घ्यायचं आहे, म्हणजे एक ना एक कांदा म्हणजे भाजला जातो. का तर तेलामध्ये तळला तर आणखीन म्हणजे हे होतं, पण त्याच्यामध्ये तेल असं राहतं, कोरडा कांदा होत नाही. तर बघू शकता एकदम कोरडा असा हे कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, तळून नाही. त्यामुळे मसाला अगदीच म्हणजे कुटताना सुद्धा व्यवस्थित कुटला जातो. तळला तर त्याच्यात तेल जर राहिलं तर मग ते व्यवस्थित कुटला जात नाही. तर अशा प्रकारे आता आपण काढून घेतलेला आहे कांदा. ह्याला थोडंसं पसरट भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं, म्हणजे थंड होईल. तर आता हे कांदा बाजूला केल्यानंतर आपण याच्यामध्येच मिरची पण भाजून घेऊया. तर मिरची टाकताना सुद्धा मी थोडीशीच भाजून घेतली. मिरची भाजताना एकदम मिरची भाजायची नाही, म्हणजे थोडीशी जर टाकली तर ती एक ना एक मिरची भाजते आणि त्यामुळे मसाल्याची चवसुद्धा चांगली लागते. तर थोडंसं अगदी ठसका होऊ नये यासाठी अगदी 2-4 थेंब टाकल्यासारखं तेल टाकलेलं आहे आणि मीडियम गॅसवर ह्याला छान हलवून आपण भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित मिरची भाजली तर थोडंसं चवीमध्ये फरक पडतो. त्यामुळे एकदम न भाजता अगदी थोडीशी मिरची भाजून घ्यायची. आणि ही गावरान मिरची असल्यामुळे थोडंसं वेळ लागतो याला भाजायला. ह्याचं साल जे आहे ते थोडंसं जाडसर आहे त्यामुळे. तर बघू शकता हलवून ह्याला थोडंसं असं काळे डाग पडायला लागलेत, याचा अर्थ आपली मिरची भाजत आलेली आहे. तर आणखीन ह्याला म्हणजे मीडियम जर गॅसवर भाजलं तर छान भाजले जाते आणि भाजलेली मिरची लगेचच आपल्याला कळते. तर आता आपली मिरची भाजलेली आहे. आता ही काढून घेऊया आणि काढून घेतल्यानंतर एखाद्या पसरट भांड्यामध्येच ठेवायची, म्हणजे पटकन थंड होईल. तर अशा प्रकारे सर्व मिरची मी भाजून घेते. तर पूर्ण मिरची भाजून घेऊया. तर इथं बघू शकता तळलेले मसाले असताना सुद्धा कोरडे झालेत, कांदासुद्धा थंड झाला आहे. हे सर्व वेगळे बांधून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे जसं सांगितले तशा प्रकारे करा. आणि ही सर्व साहित्य आपण जी चटणी कांडप असते त्याच्यावर कुटणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर पाहूया कुटून आणल्यानंतर. तर हा मसाला आपण चटणी कांडपून तयार करून आणलेला आहे. याचा रंगसुद्धा बघू शकता अतिशय सुरेख आले आणि चवीलासुद्धा एकदम खमंग आणि मस्त असा हा काळा मसाला झालेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे मसाला हवा असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला व्हॉट्सअप करून तुम्ही ऑर्डर करू शकता. मग ते हॉटेलसाठी असेल किंवा घरगुती वापरासाठी असेल तर अतिशय चवदार आणि घरगुती मसाला तयार तुम्हाला मिळेल. जेव्हा आपण हा मसाला तयार करून घेतो तेव्हा थोडासा लालसर असा दिसतो, तर तसा दिसू नये यासाठी अर्धा किलो कडकडीत तेल गरम करायचं आणि ते थंड करून जेव्हा हा मसाला तयार होईल तेव्हा तिथंच नेऊन मिक्स करायला द्यायचं, म्हणजे मसाला काळा आणि चवीला छान होईल. तर आजचा काळ्या मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.